हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एक्झाम गाईड या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच आपल्या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे व काय काय तरतुदी करण्यात आलेले हे आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. हे तुमच्या येणाऱ्या अपकमिंग राज्यसेवा मेन्सचे जर विद्यार्थी असतील किंवा इतर कोणत्याही परीक्षा देत असतील तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कोणते नवीन स्कीम काही लॉन्च झालेल्या आहेत किंवा काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, बजेट अलोकेशनमध्ये किती देण्यात, कोणत्या योजनेसाठी देण्यात आले, ह्या सर्व बाबी तुम्हाला अर्थसंकल्पाच्या या व्हिडिओ लेक्चरमधून तुम्हाला भेटून जातील. तर पाहूयात. म्हणजे नेमकं अर्थसंकल्प म्हणजे काय असतं व अर्थसंकल्प काय असते की बाबा, जसं की आपण घरच्या सर्व प्रकारे एखाद्या मंथचं किंवा वर्षाचं नियोजन करतो की बाबा आपल्याला इन्कम किती येणार आहे, आपण खर्चा किती करणार आहेत, त्याच्यामध्ये काही कमी पडलं तर आपण दुसऱ्याकडून काही घेणार आहोत का, ह्या अशा गोष्टी याच्यामध्ये काय येतं अर्थसंकल्पामध्ये येतात. म्हणजे ते एक प्रकारचं जसं आपण घराचं बजेट ठरवतो तसंच शासन हे राज्याचं, देशाचं बजेट ठरवत असतं. त्यालाच अर्थसंकल्प असे म्हणत असतात. तसेच अर्थसंकल्पामध्ये काय येतं, शासनाचे काही खर्च असतात आणि शासनाचे काही उत्पन्नही असतात. शासनाच्या खर्चामध्ये काय येतं की बाबा टोटल काही खर्च भारताचा असू द्या, राज्याचा असू द्या, त्याच्यानंतर आपत्कालीन म्हणजे इमर्जन्सी फंड काय असतो आणि अर्थसंकल्पातील काही उत्पन्न असतं. त्याच्यानंतर उत्पन्न दोन प्रकारचे असतात, रेव्हेन्यू उत्पन्न आणि भांडवली उत्पन्न. रेव्हेन्यू उत्पन्न म्हणजे असं म्हणजे कर उत्पन्न जे की आपल्याला वेगवेगळ्या महसुलाद्वारे कराद्वारे सरकारांना भेटत असतं. तसेच रेव्हेन्यू खर्च पण असतो. रेव्हेन्यू खर्च म्हणजे कसं असतं, जे काही आपण कर्ज घेतलेलं असतं किंवा अनुदान दिलेले असतात, तो काय झाला आपला रेव्हेन्यू खर्च असतो. त्याच्यानंतर भांडवली उत्पन्न काय असतं, की जेव्हा आपण आर-बी-आयकडून, जनतेकडून किंवा इतर वर्ल्ड बँक वगैरे बाकीच्या बँकेकडून कर्ज घेतो, त्याला काय होतं भांडवली उत्पन्न घेतो. म्हणजे भांडवल आपण तयार करतो. तसेच ज्या काही आपण भांडवली खर्च म्हणजे काय असतं, म्हणजे दीर्घकालीन काही योजना असतात किंवा मशिनरीज असतात, याच्यामध्ये जे आपण खर्चात गुंतवतो त्याला काय म्हणतात भांडवली खर्च म्हणतात. आणि रेव्हेन्यू खर्च जो असतो आपला, तो कसा दोन प्रकारचा असतो. एक प्लॅन्ड असतो, आपल्याला ठरवलेलं असतं बाबा आपल्याला ह्या गोष्टी करायच्यात. पण अनप्लॅन नॉन प्लॅनमध्ये ते काय येतं माहिती आहे का, जेव्हा कधी इमर्जन्सी काहीतरी येते किंवा आपण जे ठरवलेलं नसतं पण अनएक्सपेक्टेडली ते येतं, ते काय येतं नॉन प्लॅनडमध्ये येतं. तसंच ॲक्च्युअली याची प्रोसिजर कशी असते उत्पन्न हे करायची. तर आपण काय करतो, शासन काय करतं, आता महाराष्ट्र सरकार आहे ते काय करतं की सर्व डिपार्टमेंटला असं जेवढे काही डिपार्टमेंट असतील, कृषी खातं असू द्या, महसूल खातं असू द्या, पाणी पुरवठा मंत्रालय असू द्या, त्या सर्वांकडून काय करतं त्यांचा खर्च वगैरे किती लागणार आहे काय नाही ह्या गोष्टी मागून घेतं आणि त्याची आपल्या याच्यामध्ये संसदेमध्ये मागणी करतं किंवा आपल्या जे काही राज्य सरकारचं विधिमंडळ वगैरे त्याच्यामध्ये मागणी केल्या जाते किंवा त्याला डिमांड फॉर ग्रांट्स म्हणतात. ते एक ॲप्रोप्रिएशन बिलाद्वारे मागणी केल्या जाते. त्याच्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट आपला खर्च सांगतो आणि त्यावर सर्वांच्या सर्वानुमते त्याच्यामध्ये ठराव मंजूर होऊन ते बिल पास केलं जातं. त्याला फायनान्स बिल किंवा मनी बिलसुद्धा म्हटल्या जातात किंवा वेगवेगळ्या करविषयक तरतुदी असतात, त्याला फायनान्स बिल असं म्हटलं जातं आणि ते राज्यसभेमध्ये पारित होतं. तसेच जर एखाद्या अर्थसंकल्पामध्ये आपला मिळकत कमी म्हणजे आपली कमाई कमी आणि खर्च जास्त आहे, तर त्याला तुटीचा अर्थसंकल्प म्हणतात किंवा म्हणजे बजेटरी डेफिसिटसुद्धा इंग्लिशमध्ये म्हणतात. तर आपण पाहूया महाराष्ट्र शासनाने काय काय तरतुदी केल्या आहेत. सन 2019-20 या वर्षासाठी अंदाजित महसुली जमा म्हणजे उत्पन्न किती 3,14,640 को कोटी 12 लाख. 3,14,640 कोटी आणि 12 लाख एवढं काय आपला अंदाजित महसूल जमा आहे. म्हणजे ही तुम्हाला 3,14,640 कोटी 12 लाख ही लक्षात ठेवायची आयटम तुम्हाला, कारण कधी एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जातं बाबा 2019 या वर्षासाठी अंदाजित महसूल जमा किती होणार आहे म्हणून महाराष्ट्र शासनाचा. त्याच्यानंतर दुसरी आहे अंदाजित महसुली खर्च किती होणार 3,34,933. आता तुम्ही जर ह्या दोन टर्म पाहणार 3,14,000 आणि 3,34,000, तर हे काय झालेलं आपला एक्सेस झालं जवळ 20,000 कोटीच्या वर एक्सेस झालेला आहे. म्हणजे ते काय झालं आपला महसुली तूट, म्हणजे हा आपला तुटीचा अर्थसंकल्प आहे. याच्यामध्ये आपल्याला गरजेपेक्षा जास्त खर्च होते म्हणजे रेव्हेन्यू कमी आहे. तर मग अतिरिक्त अर्थसंकल्प म्हणजे जे तो कितीचा आहे 1,586 कोटी 55 लाख रुपयांचा आहे. तर आपल्याला मेन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की बाबा आपला जमा किती आहे 3,14,640 कोटी 12 लाख आणि महसुली खर्च आहे 3,34,933 कोटी 6 लाख आणि याचा डिफरन्स म्हणजेच काय महसुलाची तूट असते. हे तुम्हाला एक्झाममध्ये कधी मोस्टली विचारू येऊ शकते, बाबा ह्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये कितीची तूट आहे. हा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो.
तर नेक्स्ट आता सरकारचं असं म्हणणं आहे की शेतकरी, युवक, महिला किंवा दिव्यांग यांना, सर्व समाजाचे वंचित घटक यांना सर्वसमावेशक रोजगाराभिमुख आणि प्रगतिशील अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ज्या काही मेन पॉईंट्स आहेत, टर्म्स आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आणि नवीन जे आकडेवारी आहे ती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. नवीन औद्योगिक धोरण 2019 अंतर्गत नवा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. आता ह्या प्रश्न विचारला जाऊ शकतो की बाबा नवीन औद्योगिक धोरण 2000 अंतर्गत कोणता कार्यक्रम या बजेटमध्ये प्रस्तावित करण्यात आला, तर काय आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. तसेच राज्यातील 50 तालुक्यात सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगासाठी औद्योगिक पार्कची निर्मिती करणार आहेत. तर याच्यामध्ये प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की बाबा आपल्या याच्यामध्ये MSME, सूक्ष्म लघु MSMEमध्ये किती औद्योगिक पार्क निर्माण करण्यात येणार आहेत, तर 50 हे त्याचा आन्सर आहे. त्यानंतर सर 2025पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन म्हणजे 70 लाख कोटी. म्हणजे हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं की महाराष्ट्र शासनानं 2025पर्यंत आपल्याला कितीची आपली भारताची महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था आहे ती $1 ट्रिलियन नेण्याचा प्रस्ताव करण्यासाठी विशेष तज्ज्ञ नेमलेले आहेत. तर हे लक्षात ठेवा, 70 लाख कोटी किंवा डॉलरमध्ये असेल तर $1 ट्रिलियन. आता परंपरागत ग्रामीण अर्थव्यवस्था प्रमुख गट असलेल्या 12 बलुतेदारांच्या सक्षमीकरणासाठी खादी ग्रामोद्योग मंडळास ₹100 कोटीचे मतदान. आता याच्यामध्ये तुम्हाला खादी ग्रामोद्योग मंडळास कितीचे अनुदान दिले, तर 100 कोटी. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर विधवा व घटस्फोटित महिलांच्या स्वयंरोजगार व नवीन योजनेकरता कितीची तरतूद करण्यात आली, तर त्याचा आन्सर राहील 200 कोटीची. तुम्हाला मेन म्हणजे याच्यामध्ये नंबर्स आहेत तेच फक्त लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर अल्पसंख्याक महिला व युवकांच्या रोजगार कार्यक्रमासाठी किती रुपये, 100 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नक्षलग्रस्त भागातील रोजगार निर्मितीसाठी 3 वर्षासाठी टोटल 500 कोटीचं आहे, तर यावर्षी 150 कोटीचं आहे. म्हणजे 3 वर्षामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये देण्यात येतील. त्याच्यानंतर 10वी-12वी तरुण विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना, कौशल्य विकास योजनेचं प्रस्ताव करण्यात आलेला आहे. तसेच नवीन म्हणजे विशेष म्हणजे जे काही आपले विद्यार्थी मित्र आहेत पोलीस भरतीची वगैरे तयारी करतात त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी, 4649 पोलीस शिपाई यावेळेस भरण्यात येणार आहेत. त्याच्यामुळं जर आपण काही जण प्रिपरेशन करत असाल तर कंटिन्यू राहू द्या, होप ठेवा, नक्कीच तुमच्यासाठी एक चांगली संधी राहील. त्याच्यानंतर धनगर समाज बांधवांसाठी 22 प्रकारच्या विविध योजनांसाठी काय केलेले, 1000 कोटीची तरतूद करण्यात आली. तर तुम्हाला सांगतो प्रत्येक जी आकडेवारी दिलेली आहे ती लक्षात ठेवा, कारण विचारण्यात येणार परीक्षेमध्ये असाच प्रश्न येईल की धनगर समाजाच्या बांधवाच्या विकासासाठी किती कोटीचा निधी राखीव ठेवण्यात आला आहे, त्याचा आन्सर राहील 1000 कोटी. त्याच्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना ह्या बऱ्याच दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये अगोदर पेन्शन 600 रुपये भेटत होतं, तर ते आता किती झाले, 1000 रुपये एवढी वाढ झालेली. म्हणजे नॉर्मल 600 रुपयाहून 1000 झाले. आणि विधवा महिलांसाठी जर एक अपत्य असेल तर 1100 आणि 2 अपत्य असेल तर 1200 रुपये मिळणार आहे. म्हणजे ही काय केले, 600वरून 1000 रुपये, 1100 आणि 1200 रुपये. हे फक्त मेन तुम्हाला अर्थसंकल्पामध्ये आकडेवारीत लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही 2-3 वेळा जर का हे वाचून गेलात किंवा याचे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची मी PDF शेअर करतो की त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण म्हणजे 1-2 वेळा वाचून गेलं की तुमच्या लक्षात राहून जाईल. मग त्यानंतर दिव्यांगासाठी घरकुल योजनेसाठी 100 कोटीची व्यवस्था करण्यात आली. जे दिव्यांग लोक असतील त्यांच्यासाठी काय केलं, 100 कोटीची तरतूद करण्यात. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वर्षप्रित्यर्थ जे काही कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच आणखीन इतर मागासवर्गीय महामंडळाकरिता 200 कोटीचे अनुदान. त्याच्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना 36 वसतिगृहे उभारण्यात येणार आहेत. हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा आहे की बाबा इतर मागास प्रवर्गासाठी किती वसतिगृहे उभारण्यात येत आहेत. त्याच्यानंतर मागासवर्गातील मुलींचा नवीन क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. तर हेही लक्षात राहू द्या, हा पण महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर काही पुरस्कारही जाहीर करण्यात आलेले आहेत इतर मागासवर्गीयासाठी, तेही तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत काही तीर्थक्षेत्र आहेत त्यांच्या पायाभूत सोयीसुविधा जे काही असतील म्हणजे तिथं गेल्याच्यानंतर ज्या काही बेसिक ॲम्युनिटीज आहेत त्यांच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये हे खालील दिलेले काही जे काही ठिकाण आहेत, देवस्थान आहेत त्यांची यादी आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक आहे, नाशिक येथील एक ठिकाण आहे. तर तुमच्यासाठी एक प्रश्न राहील की नाशिकमधील एक ठिकाण आहे जे याच्यामध्ये आहे पण ते त्या PPTमध्ये मी तुम्हाला दाखवण्यात आलेलं नाही, तर ते ठिकाण कोणते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नेक्स्ट
त्याच्यानंतर महिला बचत गटाचा हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. महिला बचत गटाला कायदेविषयी जागृतीकरता कोणतं प्रज्वला योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी काय करण्यात आले, नव तेजस्विनी योजना. आता हे नाव लक्षात ठेवा, नव तेजस्विनी योजना कशासाठी, महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी. प्रज्वला योजना कशासाठी, बचत गटाला कायदेशीर जागृती करता. चूलमुक्त महाराष्ट्र व धूरमुक्त महाराष्ट्र हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर टंचाईग्रस्त योजनाद्वारे म्हणजे विविध योजनाद्वारे त्यांना मदत करण्यात येते. तसेच जलसंपदा विभागासाठी कितीची तरतूद करण्यात आली, 12,597 कोटी 13,89,000 हा आकडा लक्षात ठेवायचा. एवढी रक्कम करण्यात आली आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म सिंचनासाठी म्हणजे मायक्रो इरिगेशनसाठी काय करण्यात आलेलं आहे, 350 कोटीची तरतूद करण्यात आली. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना जी आहे, शेतकरी कुटुंबांनाही लागू करण्यात येते. याच्यामध्ये टोटल आता जर किती जणांना विमा क्षेत्र किती जणांना 5 कोटीपर्यंत भेटणार, यावेळी 201 कोटीचा खर्च आहे. आता तुम्हाला हाही प्रश्न विचारला, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेवर किती खर्च करण्यात येणार, त्याला 210 कोटी करण्यात येणार. तसेच आता राज्यातील आपले काही कृषी विद्यापीठ आहेत, त्यांना भौतिक सोयीसुविधाकरता 3 वर्षात ₹600 कोटी अनुदान आहे. तर तुमच्यासाठी प्रश्न आणखी एक आहे, की आपले जे 4 कृषी विद्यापीठ आहेत महाराष्ट्रातले, त्यांची नावं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे. त्यांना 600 कोटीचं एवढं अनुदान 3 वर्षाकरता देण्यात येत आहे. त्याच्यानंतर रायगड जिल्ह्यात तसेच जतन व रायगड किल्ला जो आहे आपला, त्याच्या जतन व संवर्धनासाठी शिवसृष्टी प्रकल्प जाहीर करण्यात आले. शिवसृष्टी प्रकल्प रायगड जिल्ह्याच्या जतन व संवर्धन. तसेच बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेसाठी 10 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. तसेच जे काही आपले राज्यातील कोतवाल असेल त्यांच्या 50% त्याच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तसेच 50पेक्षा जास्त वय असेल तर त्यांच्या मानधनामध्ये तिपटीने वाढ करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवडलं असेल तर हे आपल्या टेलिग्रामच्या लिंकवरती मी तुम्हाला आपली लिंक शेअर करेल किंवा फेसबुकवरही लिंक शेअर करेल, की तुम्हाला याची PDF हवी असेल तर. आणखी अर्थसंकल्पामध्ये काय दिलेलं आहे, तर देशाचे माजी पंतप्रधान आहेत जे अटल बिहारी वाजपेयी यांचं स्मारक मुंबईत उभारणार आहेत. तसेच जे कला वास्तुशास्त्र आणि उपायोजित कला महाविद्यालयाच्या पायाभूत सुविधाकरता 150 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच न्यायालयीन इमारती व निवासस्थानाकरता राज्य सरकारची विशेष योजना, म्हणजे जे न्यायालय आहेत त्यांच्या निवासस्थानाकरता, गेस्ट हाऊस करता किंवा इमारतीकरता करण्यात आले आहेत. हे आपलं टोटल आपण जे पहिल्या स्लाईडवरती पाहिजे तेच आहे, किंवा आपण किती आपला महसूल आहे, किती खर्च आहे, हे महत्त्वाचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं बिझनेसविषयी किंवा आपल्या इज ऑफ डुईंग बिझनेस, वस्तू सेवा कर व्यापाऱ्यांसाठी कर शुल्क वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जे काही आपले महाराष्ट्र कर शास्त्री विलंब शुल्क यांच्या थकबाकीचा अध्यादेश 2021 काढण्यात आले, त्याच्याविषयी थोडंसं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेष असं काही नाही आहे, तुम्ही ते वाचून घ्या. आणि त्याच्यानंतर इथं मेन म्हणजे जे काय आहे, की बाबा ही सुधारणा करण्यात आलेली, जे काही आता ही सुधारणा करण्यात आली ती 1 एप्रिल 2019 पासून लागू झालेली आहे, जी काही ह्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर व्यवसाय कर अधिनियम 1975 मध्ये इज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे काय, आपल्या राज्यामध्ये कुणी जर एखादी कंपनी वगैरे बाहेरून आली तर त्यांना लवकरात लवकर जे काही सिंगल विंडोवर आपल्याला मॅक्झिमम त्यांना अप्रूव्हल कमीत कमी दिवसात देता येतील ते करण्याचा प्रयत्न केला जातो. याच्यामध्ये नावनोंदणी वगैरे करून जे काही त्यांना विशेष कर वगैरे काही भरायचे असतील किंवा त्यांचे असतील ते लवकरात लवकर आणि एकच ठिकाणी होण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्याच्यानंतर मूल्यवर्धित कर अधिनियम व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचं. त्याच्यामध्ये काय झाले, वार्षिक रुपये 1 कोटीपेक्षा अधिक उलाढाल असणाऱ्या व 25,000 इतका करदायित्व असणाऱ्या व्यापाऱ्यास नमुना 704 दाखल करण्यापासून, पहिलं याच्यास जर असेल एवढं उत्पन्न असेल तर त्यांना नमुना 704 दाखल करावा लागायचा. जे काही आपले व्यापारी वगैरे आहेत त्यांना आता सध्या सूट देण्यात आलेली आहे. तर हा होता विद्यार्थी मित्रांनो आपला अर्थसंकल्प महाराष्ट्राचा. तुम्हाला आता या अर्थसंकल्पाविषयी काय वाटतं आणि तुम्हाला जे 2 क्वेश्चन विचारले त्याचे कमेंट बॉक्समध्ये आन्सर तुम्ही कमेंट करायचे आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या भावी ज्या काही एक्झाम येणार आहेत, राज्यसेवा असू द्या, मेन्सची किंवा इतर मेगा भरतीच्या परीक्षा, त्याच्यासाठी तुम्हाला ExamGuide खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही नक्कीच या परीक्षांमध्ये चांगल्या प्रकारे परफॉर्म करणार आणि नक्कीच यश मिळवणार. धन्यवाद.